Good afternoon, everybody. Am I audible to you? Yes. Well, I'm repeating. Am I audible to you? Yes, sir. Yes, sir. And is my screen visible? Yes, sir. Yes, sir. Okay. So, in our last lecture, we had started the second subtype of each ment tense, that is continuous tense, right? Yes, sir. Who will tell me regarding the use of simple present tense denoting actions? I'm going little back to review of what we have studied earlier. So what is the use of a simple present tense? Fact. Owner. Action. Ownership. Okay, there are three functions: facts, ownership, and actions. Okay, as far as actions are concerned, which actions are to be expressed through simple present tense? Habitual. Habitual actions, correct. What more? Habitual actions, then routines, correct. Then the scientific truths, universal truths. Universal truths. Again, fixed timetables, yes or no? Well, tell me, which are the two supporting verbs in action denoting simple present tense? Do and? Does. Very good. Do for which pronouns? I and we. There are some more pronouns. I, we. I, we, you, you. Somebody. No. Somebody does. Lakshadhyan. Somebody is third person singular. Don't get confused. I, we, you, they. Which more? Which are the additional pronouns? Nobody. Nobody, somebody, someone. They come under third person singulars. So you will have to take those pronouns who have or which have plural sense. I is exception, we can understand. But we, you, they, after they, all, right? Are you getting or not? All, these, those, a few, some, many. Have I told about these pronouns or not? They also carry do as the supporting verb. Yes or no? Yes, sir. Yes, sir. And does for? He, she, it. किंवा थोडक्यात सांगायचं तर ऑल थर्ड पर्सन प्रोनाउन्स,
does for all third person pronouns. Are you clear? Yes, sir. Okay, after do or does, which is the form of action denoting main verb? Do kiwa does nantar yanara? Correct, very good. And tell one example of it. Please tell one example. Take any noun, any verb, and tell one example. I do some work. Correct. I do some work. Very good. After that, we had moved towards the second past tense, that is simple past tense. Right? So which actions? पहिल्यांदा आपण प्रश्न विचारूया की कोणत्या क्रिया आपण त्या काळातून व्यक्त करतो. सांगा बघू. Past. Correct. The actions done or happened in past. है की नाही? भूतकाळात कोणीतरी केलेली किंवा झालेली क्रिया आपण सिंपल पास्ट टेन्स मधून व्यक्त करत असतो. देन माय नेक्स्ट क्वेश्चन इज व्हिच इज द सपोर्टिंग वर्ब इन सिंपल पास्ट टेन्स. डीड. डीड. करेक्ट. दॅट डीड इज यूज्ड फॉर ऑल प्रोनाउन्स. करेक्ट. ऑल प्रोनाउन्स. सगळ्यांनी उत्तर द्या. अनम्यूट करा स्वतःला जरा कधी कधी. डोंट बी जस्ट लिसनर्स. आर यू क्लिअर? येस सर. Yes. Okay. So that did is used for all pronouns, and after did, whatever main verb occurs, it is in which form? MV1. Correct. MV1 form. Correct. किंवा did plus MV1 नसेल तर तिथे MV2 असेल. Are you clear? Yes. Yes. जसं की काल मी तुम्हाला म्हटलं होतं की did play is equal to played, right? Yes. The form played is MV2, which substitutes did plus MV1. That is did play. Are you clear? Yes, sir. Yes, sir. हे लक्षात घ्या. Yes, sir. आणि त्याच्यामध्ये आपण असं शिकून घेतलं होतं की कोणीतरी कोणती तरी क्रिया केली है की नाही. आणि येणारे प्रत्यय आपण शिकलोय की ला, ली, ले आणि ल्या. हे मराठी अर्थाच्या शेवटी येणारे प्रत्यय आहेत. इज इट क्लिअर? Yes, sir. So after discussion of simple past tense, we had moved towards simple future tense denoting actions. मग त्याच्यामध्ये कसा सेन्स घेणार कोणीतरी? भविष्यातील क्रिया. हा, भविष्यातील क्रिया आहे. आणि तिथं आपण असं समजून घेतो की कोणीतरी म्हणजेच कोणीतरी व्यक्ती कोणती तरी क्रिया करेल. हा, करेल किंवा करणार आहे. ठीक आहे. जसं की मी करेन, आम्ही करू, तू करशील, तुम्ही कराल वगैरे. इज इट क्लिअर? येस सर. सो विच आर द सपोर्टिंग वर्ब्स? शाल, विल. करेक्ट. शाल अँड विल. अँड आफ्टर शाल ऑर विल, विच फॉर्म ऑफ ऍक्शन डिनोटिंग मेन वर्ब ऑकर्स? सेम MV1. करेक्ट. MV1. करेक्ट. वन एक्झाम्पल. I shall buy notebook. Correct. I shall buy notebook. Very good. And after that, we have moved towards this second type, second subtype of each main tense, that is continuous tense. And here we can see the use of continuous tense is to mention, to express, or to explain the progressive actions, ongoing actions, or continuous actions. Is it clear? मग इथे आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये बघितलं की देर आर थ्री सपोर्टिंग वर्ब्स. विच आर दोज थ्री सपोर्टिंग वर्ब्स? एम इज आर. एम फॉर आय. इज फॉर आय. ईट समवन. ही ईट समवन. नोबडी. और सिंपली से फॉर ऑल थर्ड पर्सन प्रोनाउन्स. क्लियर? प्रोनाउन्स. इज इट क्लियर? यस. हा. एंड आर फॉर we, you, they, these, those. Simply for all plurals. Yes, sir. Ha. Okay. And after that, whichever form of action denoting main verb occurs is ing form. Correct. ing form, or say present participle, or say MV4. MV4. Ha.
आणि याच्यातून काय समजून घेणार कोणीतरी काहीतरी करत आहे किंवा कोणत्या तरी क्रिया करत आहे. मी म्हटलं कधी कोणत्या वेळी तर तुम्ही ठराविक शब्द सांगाल. कोणते सांगाल? आत्ता या क्षणी. हा आत्ता या क्षणी यावेळी. राईट ऍट दिस मोमेंट करंटली प्रेझेंटली आपण हे बघितलंय मी काय करत आहे तुम्ही काय करत आहात वगैरे. जगातल्या व्यक्ती सध्या या क्षणी वेळेच्या कोणत्याही क्षणाला काहीतरी करत असत. अँड सच ऍक्शन्स आर एक्सप्रेस्ड विथ दिस टेन्स. आफ्टर दॅट वी हॅड मूव्ह टुवर्ड्स ऑर वी नीड टू मूव्ह टुवर्ड्स द सेकंड टेन्स दॅट इज पास्ट कंटिन्युअस टेन्स. याला कसला काळ म्हणणार? पास्ट कंटिन्युअस टेन्स. हा त्याला चालू किंवा अपूर्ण भूतकाळ असं म्हणा. मग या काळातून आपण कोणत्या क्रिया सांगत असतो? कॅन यू गेस? प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मधून सध्या सुरू असलेली क्रिया सांगितली किंवा सांगतो आपण भूतकाळातल्या चालू. हा करेक्ट. भूतकाळात ठराविक वेळी ज्या क्रिया सुरू होत्या किंवा भूतकाळात ठराविक वेळी सुरू असलेली क्रिया आपण या काळातून व्यक्त करत असतो. इज इट क्लिअर? यस. आणि मराठीमध्ये कसं समजून घेणार मग? कोणीतरी कोणतीतरी क्रिया करत केलेली असेल. करत होता. करत होता. हा करत होता किंवा करत होता किंवा करत होती किंवा करत होते किंवा अनेक व्यक्ती असतील तर करत होत्या. आर यू क्लिअर? यस. सो हिअर ऍट द बॉटम यू कॅन सी प्रोग्रेसिव्ह ऍक्शन इन पास्ट ऑर प्रोग्रेसिव्ह ऍक्शन ऍट स्पेसिफिक टाइम इन पास्ट. अँड हिअर यू विल फाइंड टू सपोर्टिंग वर्ब्स. विच आर दोज टू सपोर्टिंग वर्ब्स? Was and where. Was for? Where. Correct. Was for? First person. Third person and I. Was for third person singulars including I. And where for? All third person. Plural. All plurals. Third person manu naka. Where for? All plurals. Third person singulars apan yachyamadhye ghetle. थर्ड पर्सन सिंग्युलर्स. थर्ड पर्सन प्लुरल एकच आहे फक्त हे लक्षात घ्या. आर यू क्लिअर? येस. आणि परत नेहमीप्रमाणे इथे येणारा फॉर्म एमव्ही आयएनजी फॉर्म. करेक्ट. कॅन यू टेल एनी एक्झाम्पल? मी काय करत होतो? आय वॉज प्लेइंग I was searching my notebook. I was playing cricket. I was working from home. Correct. I was working from home. Very good. We were attending class. Very good. We were attending class. ठीक आहे. I think again there is a large scope for your own practice. Don't forget the patterns. Okay? Just change the words. Just replace the words. You cannot change the patterns. Are you clear? Yes, sir. Yes, sir. आणि मिक्सिंग पण करायचं नाही हे पण लक्षात घ्या. या काळाचं त्या काळामध्ये मिक्सिंग करायचं नाही. बिकॉज ऑलरेडी आय हॅव टोल्ड दॅट इच टेन्स हॅज इट्स ओन आयडेंटिटी ओन एक्झिस्टन्स द वे इन विच अवर फॅमिली मेंबर्स हॅव. फादर इज फादर, मदर इज मदर, सिस्टर इज सिस्टर, ब्रदर इज ब्रदर. आर यू क्लिअर? Yes, yes, sir. Haan, yes, we, sir. We cannot call them or we cannot replace their roles. Are you clear? Or their identities also. Clear? Yes, sir. Haan. Yes, sir. Okay. So now let's go ahead for the next continuous tense. That is future continuous tense. Makkai manal. Pahila basic. Koni tari? Karat asel. Kare. Kahi tari karat asel. कोणती तरी क्रिया करत असेल. मी म्हटलं कधी? इन फ्युचर. हा इन फ्युचर. मग उद्या आहे की नाही? उद्या हे हा एक शब्द आहे ज्याच्यातून आपल्याला फ्युचर कळतो. अजून मी काल काही शब्द सांगितले होते. उद्या, नंतर, परवा दिवशी आहे की नाही? तेच रिप्लेस करणारे इंग्लिश वर्ड्स. टुमारो, डे आफ्टर टुमारो, इन नेक्स्ट वीक, नेक्स्ट मंथ, नेक्स्ट इयर, इन कमिंग सीझन,
in coming summer. Are you clear? Yes, sir. Okay. Then here you will find two supporting verbs. Which are they? Shall be. Shall be and will be. So shall be is used for I, we. I and we. And will be for all pronouns including I and we. Are you clear? Yes, sir. Just happen to worship with us. Is it clear? Yes, sir. Yes, sir. So here again, the form of action denoting main verb will be the same. That is MVING. And here you can see the use assumed progressive action in future or predicted progressive action in future. जसं की आता आपलं लेक्चर आहे 1 ते 2 मध्ये. समजा उद्या पण लेक्चर असेल 1 ते 2 याच वेळेत, तर वॉट विल वी बी डुईंग और वॉट विल यू बी डुईंग, वॉट विल आय बी डुईंग. Are you getting or not? During that specific time span of 1 hour from 1 o'clock to 2 o'clock tomorrow, मी काय करत असेल, तुम्ही काय करत असाल? आर यू गेटिंग द सेन्स? यस सर. यस सर. मग तिथे मी म्हणेल की यू विल बी लिसनिंग, यू विल बी अंडरस्टँडिंग, यू विल बी ट्राइंग टू अंडरस्टँड, आय विल बी स्पीकिंग, आय विल बी एक्सप्लेनिंग. आर यू क्लिअर? We will be discussing. Clear? Yes. मग त्याच्यात मराठी अर्थ असे असतील की आपण शिकत असू, आपण चर्चा करत असू, तुम्ही प्रश्न विचारत असाल त्यावेळी, है की नाही, मी उत्तर देत असेल वगैरे. Just try to understand the situations in which these tenses are used. Are you clear? Yes, sir. And once you are perfect, once you are able to judge the situation and the relevant tense, the right tense for that situation, then you will be perfect. You will be understood by the people as a sensible person. Are you clear? Yes, sir. तर हे इथं लक्षात घ्या. याच्यामध्ये काय अडचण? जसं तुम्ही रोज म्हणता, हा काही सर सेंटेन्स सांगा वगैरे, तसं असेल तर सांगा, विल डिस्कस, नो प्रॉब्लेम. अदरवाइज विल प्रोसीड फर्दर. ठीक आहे, काय अडचण? नो सर. ठीक. Let's go ahead for the third subtype of each main tense, that is perfect tense. Okay, you can see here. त्याला आपण कसला काळ म्हणतो मराठी मध्ये? पूर्ण. पूर्ण काळ. पूर्ण. करेक्ट. मग पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ आणि पूर्ण भविष्य काळ. मग आपण पहिल्यांदा याचा विचार करूया, पूर्ण वर्तमान काळ. ओके, मागे जेव्हा आपण मुख्य क्रियापदाचे वेगवेगळे फॉर्म्स कोणत्या काळामध्ये वापरले जातात याची चर्चा करत होतो, त्यावेळेस आपण असं शिकलो होतो की MV3 और पास्ट पार्टिसिपल फॉर्म ऑफ ऍक्शन डिनोटिंग मेन वर्ब इज यूज्ड इन ऑल परफेक्ट टेन्सेस. डू यू फाइंड इट हियर? यस सर. सी हियर इन ब्लू, तुमच्या लक्षात येईल ते. इथं बघा, त्याच्यानंतर इथं बघा, येते लक्षात? यस सर. ठीक आहे, सो लेट अस अंडरस्टँड व्हॉट दिस प्रेझेंट परफेक्ट टेन्स इज अँड इन विच सिच्युएशन्स शुड वी यूज इट और विच ऍक्शन्स आर एक्सप्रेस्ड थ्रू दिस प्रेझेंट परफेक्ट टेन्स. सो सी ऍट द बॉटम, कसल्या क्रिया व्यक्त करतोय बघा इथं. वाचा ते. Just recently completed action. Just or recently completed actions. मग आता वाजले किती सांगा? 119. Correct. So what have we done at 1 o'clock? Have we completed any action? तुम्ही, मी, थोड्या वेळापूर्वी, 20 मिनिटापूर्वी किंवा 19 मिनिटापूर्वी कोणती तरी क्रिया पूर्ण केलेली आहे का? यस सर, जेवण केलं. हा, जेवण केलेलं आहे, बरोबर आहे. अजून काय केलं? होमवर्क. आता या 20 मिनिटापूर्वी?
अच्छा जेवण करून होमवर्क केलेला असेल ठीक आहे. अजून अजून मी काय केलं एक वाजता लेक्चर स्टार्ट केलं. करेक्ट लेक्चर स्टार्ट केलं. तेच केलं म्हणण्यापेक्षा केलेलं आहे असं म्हणणं इथं अपेक्षित आहे. एक वाजता मी लेक्चर स्टार्ट केलेलं आहे. तुम्ही जॉईन केलेलं आहे. यू हॅव जॉईन्ड. आय हॅव स्टार्टेड. वी हॅव स्टार्टेड आवर डिस्कशन. यस ऑर नो? यस सर. सो ट्राय टू अंडरस्टँड द कॉन्टेक्स्ट. Try to understand the situation in which this present perfect tense is used. बघ नजीकच्या भूतकाळात ज्या क्रिया पूर्ण झालेल्या आहेत किंवा कोणीतरी केलेल्या आहेत त्या क्रिया आपण या टेन्स मधून व्यक्त करत असतोय. म्हणजे सर काल झालेली घेऊ शकत नाही. येस घेऊ शकतो. मग ते हॅड होणार ना पास्ट. हा सांगतो मी तुम्हाला कसं ते. आता मागच्या कितीतरी वर्षाचा विचार केला. खूप वर्षापासून ही मानवी संस्कृती अस्तित्वात आहे. डू अग्री विथ मी? मग कालचा विचार केला तर आपल्या दृष्टीने तो रिसेंट पास्ट नाही आहे का? कालचा परवा किंवा गेल्या महिन्यातला गेल्या आठवड्यातला विचार केला गेल्या 15 दिवसांचा विचार केला तर त्या लाखो करोडो वर्षाच्या तुलनेत काल वगैरे आपल्यासाठी काय आहेत? प्रेझेंट मध्ये येतो. हा रिसेंट पास्ट आहे. मी काय म्हणतो रिसेंट पास्ट आहे आपल्यासाठी तो. मग जसं मी म्हणू शकतो की यस्टरडे आय हॅव अप्लाइड फॉर वन क्रेडिट कार्ड. काय म्हणतोय मी यस्टरडे आय हॅव अप्लाइड फॉर अ क्रेडिट कार्ड. हॅड येणार नाही कसं तिथे. हॅड यस्टरडे आय हॅड अप्लाइड कसं वाटतं बघा कोणतं योग्य वाटतं तुम्हाला. हॅड पण येते अर्थ पण आहे त्याला. मी काल केलेलं होत. बघा फरक त्याच्यामध्ये काय आहे. मी काल अप्लाय केलेलं होत आणि मी काल अप्लाय केलेलं आहे. मग काल केलेलं होत या पण वाक्याला ठराविक कॉन्टेक्स्ट मध्ये अर्थ असू शकतो. आर यू क्लिअर? येस. समजा ते रिजेक्ट झालेलं असेल. मग आता मी पुढची सिच्युएशन सांगतो. त्याच्या काल मी अप्लाय केलेलं होत हे मी कधी म्हणू शकतोय. त्याच्या पुढे काहीतरी अजून ऍक्शन झालेलं असेल तर समजा ते रिजेक्ट झालं किंवा काय झालं. आर यू क्लिअर? यस सर. मग मी असं म्हणू शकतो की मी काल केलेलं ऍप्लिकेशन सॉरी काल मी ऍप्लिकेशन केलेलं होतं आणि आज ते रिजेक्ट झालं. आज ते रिजेक्ट झालं हे सांगण्यासाठी काल केलेलं होत हे सांगणं जास्त बरोबर आहे. आर यू क्लिअर? येस. हा समथिंग हॅज हॅपन्ड आफ्टर दॅट. इट मीन्स दॅट कॉन्टेक्स्ट प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन अवर कम्युनिकेशन. पण मला त्याच्या पुढे काही सांगायचं नसेल तर बेस्ट वे इज टू यूज प्रेझेंट परफेक्ट टेन्स. यस्टरडे आय हॅव अप्लाइड फॉर अ न्यू क्रेडिट कार्ड. क्लिअर? येस सर. हा त्याच्या पलीकडे काही घडलेलं नाही किंवा ते रिजेक्ट होण्याचं वगैरे काही झालेलं नाही. क्लिअर? आर यू क्लिअर? येस. हा तर अशा क्रिया आहे त्याच्यामध्ये. सो हिअर यू विल फाइंड टू सपोर्टिंग वर्ब्स. बघा मी आता सपोर्टिंग वर्ब्स म्हणतोय. वर ते मेन वर्ब्स म्हणून आले होते कशामध्ये कोणत्या काळामध्ये कोणत्या सेन्सने आले होते. क्विक आन्सर पाहिजे तेवढे क्विक पाहिजे तुम्ही. ऍक्शन. नो. फॅक्ट. नो. ओनरशिप. करेक्ट करेक्ट. हा एक आणि एकच उत्तर द्यायचं. एकदा ऍक्शन म्हणायचं एकदा फॅक्ट म्हणायचं असं नाही. आता सगळ्यांनी सांगा मग आपण कोणत्या सेन्सनी ह्या हॅव आणि ह्याचा विचार केला. ओनरशिप. कोणतरी म्हणतंय बघा. परत एकदा मी विचारतोय मागे आपण हॅव आणि ह्याचा कोणत्या सेन्सने विचार केला. ओनरशिप. ओनरशिप. हा आता दुसरा कोणताही शब्द मला नको आहे. फक्त आणि फक्त ओनरशिप किंवा पोजेशन म्हणा चालेल.
मग तुम्हाला मी तिथे घेऊन जातो बघा. बघा मी वर स्क्रोल करतोय बघा. इथे इज इट देअर येस ऑर नो? येस सर. व्हिच टेन्स इज दिस? व्हिच टेन्स इज दिस? सिंपल प्रेझेंट. करेक्ट, सिंपल प्रेझेंट टेन्स. व्हॉट इज इट डिनोटिंग? ओनरशिप. ओनरशिप बघा इथे दिसते तुम्हाला पोझिशन ऑर ओनरशिप. वीक असलं पाहिजे. मागे शिकलेलं विसरायचं नाही लक्षात घ्या. तुम्हाला ते लक्षात ठेवून त्याचं ऍप्लिकेशन पण करायचं आहे. नुसतं शिकला समजलं याच्या याच्या पुरतं मर्यादित राहायचं नाही. आपल्याला त्याच पॅटर्न्स मध्ये वाक्य बनवायचे आहेत. कोणाकडे काय आहे हे सांगण्यासाठी त्यांची मदत घ्यायची आहे वर्तमान. कन्फ्युज होते जरा फॅक्ट ओनरशिप आणि ऍक्शन बद्दल. कन्फ्युज काय होतंय? नक्की कधी घ्यायचं? हा आता बघा, फॅक्ट मध्ये आपण एम इज आर टू बी ची रूप वापरतोय. सोपं लक्षात घ्या. फॅक्ट मध्ये आपण कशाची रूप वापरतोय? टू बी ची रूप. तुम्हाला अजून पण व्यूअर घेऊन जातो इथं लक्षात घ्या. फॅक्ट मध्ये आपण ही रूप वापरतो. त्याच्यानंतर ओनरशिप साठी आपण करेक्ट टू हॅव ची रूप वापरतोय. आणि ऍक्शन साठी कशाची वापरतोय? टू डू. टू डू ची. हा मग याच्यामध्ये कन्फ्युजन होण्याचं काहीच कारण नाही. क्लिअर आहे? येस सर. क्लिअर. येस सर. हा लक्षात घ्या. तर बघा, आयल टेक यू टुवर्ड्स वर. ज्यांच्यासाठी सिंपल प्रेझेंट टेन्स डिनोटिंग ओनरशिप मध्ये ज्या प्रोनाऊनसाठी तुम्ही हॅव वापरलं, ज्या प्रोनाऊनसाठी हॅज वापरलं, त्याच प्रोनाऊनसाठी इथं पण वापरायचे आहे. त्याच्यामध्ये काही बदल होणार नाहीत. आर यू क्लिअर? हा मग ह्या कोणासाठी आहे वाचा. एकदा सगळे अनम्यूट करा बरं. तुम्हाला सगळे अनम्यूट करा आणि वाचा ते. ह्या फॉर आय विल. हो द्या थोडासा गोंधळ हो द्या. सगळे जण वाचा. ह्या फॉर I will be some of you. And has for? He, she, somebody, no one, everyone, everybody, this, that. And which is the form of action denoting main verb? MV3. Correct, MV3. Past participle. Very good. Past participle. Very good. And? How do you take Marathi meaning of that MV3? Which are the suffixes, Marathi suffixes, which occur at the end of Marathi meanings? I'll take you back so that you will understand. Leela, Leeli, Leeli, Leela, Leeli, Leele, Ani, Leela. जसं की मी मगाशी म्हटलं, मी लेक्चर सुरू केलेले आहे, तुम्ही जॉईन केलेले आहे, आपण चर्चा सुरू केलेली आहे. यू गेटिंग? यस सर. हा मग मी पुढे आहे का म्हणतोय? पुढे मी आहे का म्हणतोय? तर करेक्ट, प्रेझेंट मधली क्रिया आहे. नुकतीच क्रिया झालेली आहे, प्रेझेंट परफेक्ट मधली आहे. क्लिअर? येस मी होता, होती, होते याचा वापर कशामध्ये करेन? कोणत्या टेन्स मध्ये करेन? करेक्ट, पास्ट परफेक्ट मध्ये करेन. आणि त्याच्याऐवजी सोडवलेला असेल, सुरू केलेला असेल असा वापर कोणत्या टेन्स मध्ये करेन? फ्युचर परफेक्ट. बघा एवढं सगळं हार्मोनियस आहे याच्यामध्ये. ग्रामरचे रुल्स तुम्हाला कधीही फसवत नाही, चिटिंग नाही त्याच्यामध्ये. मस यू अंडरस्टँड स्पेसिफिक पॅटर्न, इट इज ऍप्लिकेबल टू ऑल रिलेटेड थिंग्स. क्लिअर? लक्षात घ्या. ठीक आहे, तर सांगा अजून मग कोणी कोणी काय काय केलेलं आहे नजीकच्या भूतकाळामध्ये.
गेल्या आठवड्यातल्या क्रिया सांगा. मेनी ऍक्शन्स हॅपन ऍट सोशल अँड पॉलिटिकल लेवल. आय हॅव जॉईन्ड कोर्सेस. आय हॅव जॉईन्ड कोर्सेस. कोर्स म्हणायचं. कोर्स. हा, अ म्हणताय त्यावेळेस काय म्हणायचं? कोर्स. कोर्स. आणि मेनी, सम, अ फ्यू असं असेल तर काय म्हणायचं? कोर्सेस. किंवा टू थ्री असं असेल तर पण कोर्सेस म्हणायचं. ठीक आहे. अजून काय झालेलं आहे? कोणी काय केलेलं आहे? आय हॅव कम्प्लिटेड माय असाइनमेंट. करेक्ट, आय हॅव कम्प्लिटेड माय असाइनमेंट. अजून अजून काय काय केलंय कोणी कोणी सांगा ना. आता गेल्या आठवड्यामध्ये वगैरे दॅट सिंगर भारतरत्न लता मंगेशकर हॅज पास्ड अवे, राईट? मग आपण काय केलं तुम्ही आणि सगळ्यांनी? काहीतरी केलेलं आहे की नाही आपण त्या गोष्टीबद्दल? ट्रिब्यूट. करेक्ट. ट्रिब्यूट और होमेज. से आर यू क्लिअर? मग तेच मला पूर्ण वाक्यात पाहिजे पण काय केलंय ते. We have tribute for Lata Mangeshkar. We have paid tribute or we have expressed tribute to Lata Mangeshkar. Sir, to the येणार ना? The नाही म्हणायचं इथं, बिकॉज द इज नेवर युज्ड बिफोर प्रॉपर नाउन्स. लता मंगेशकर हे कसं नाव आहे? येस सर, प्रॉपर आहे. प्रॉपर आहे पण वापरलं पण जात हे आपण हे पण शिकलो आपण. हो, वापरलं पण जात इन द सेन्स ऑफ कम्पॅरिझन. येस सर, कम्पॅरिझन. हा, ठीक आहे, लक्षात घ्या. अजून कोणी कोणी काय काय केलेलं आहे? सर, गेव पण येईल ना सर तिथं? गेव येऊ शकतो. गेव, वी गेव ट्रिब्यूट टू. नो नो, इट विल बी देन सिंपल पास्ट टेन्स. ओके. हा, तुम्हाला हॅव हॅजचा वापर करायचा अँड करायचा आहे आणि मुख्य क्रियापदाच्या तिसऱ्या रूपाची मदत घ्यायची आहे ज्याच्यामध्ये ई एन ई डी हे प्रत्यय असतात जनरली. Someone has completed our communication assignment. हा, someone has completed. Correct. बरोबर आहे. अजून she has drawn a picture. करेक्ट, व्हेरी गुड. तिने चित्र काढलेले आहे. व्हेरी गुड. अजून have you received your IC marks? येस. नाही, नो सर. मग ते सांगा ना मला निगेटिव्ह वाक्य. वी हॅव्हंट रिसीव्ड आवर आयएससी मार्क्स. करेक्ट, करेक्ट. हे सुद्धा त्याच काळातलं वाक्य आहे, प्रेझेंट परफेक्ट मधलं, पण निगेटिव्ह आहे. कळतंय का? येस सर. येस सर. प्रत्येक वेळेस पॉझिटिव्ह बोलावं, सकारात्मक बोलावं असं काही नाहीये, किंवा नसतं पण तसं. आर यू गेटिंग ऑर नॉट? येस. येस. तुम्हाला थोडस एक दुसरे स्क्रीन शेअर करतो मी, दॅट यू विल अंडरस्टँड. इज माय न्यू स्क्रीन विजिबल? येस सर. आताच वाक्य सांगा. पहिल्यांदा अफर्मेटिव्ह सांगा ते. वी हॅव रिसीव्ड. वी हॅव रिसीव्ड आयएससी मार्क. आणि मराठी अर्थ याचं कसं घेत? आम्हाला आमचे आयएससीचे मार्क कळाले. कळालेले आहेत किंवा मिळालेले आहेत. आता कळाले पण नाही, तर रिसीव्ह म्हणतो आपण, राईट? मिळाले. हा, मिळालेले आहेत. मिळाले म्हटलं तर सिम्पल पास्ट टेन्स झाला, लक्षात घ्या. वी रिसीव्ड अँड वी हॅव रिसीव्ड. क्लिअर? मागे आपण चर्चा करताना बघितलं की सिम्पल पास्ट टेन्स आणि प्रेझेंट परफेक्ट टेन्स दोन्हीचा अर्थ जवळपास सारखाच आहे. क्लिअर? आठवते? हा, लक्षात घ्या. त्याचं मला निगेटिव्ह सांगा आता.
they haven't received our ISC marks yet. Correct. We haven't received. काळ तोच आहे. मग त्याच्या पुढचा verbal question कसा असेल याच्यामधला? मला असं म्हणायचं की आपल्याला ISC मार्क्स मिळाले का? Have you received ISC? आहे सांगा. बघा मी काय करतोय ते बघा. फक्त शब्दांच्या अलट्या पालट करतोय आणि तुमचे वाक्य बनत आहेत, अर्थ बनत आहेत. आर यू क्लिअर? काय अर्थ घेणार आता या तिसऱ्या वाक्याचा? तुम्हाला तुमचे आयसीचे मार्क मिळाले आहेत का? तुम्हाला तुमचे आहेत का कुठे याच्यामध्ये शब्द? नो सर. आपल्याला आयसीचे मार्क मिळालेले आहेत का? करेक्ट. आपल्याला आयसीचे मार्क्स मिळालेले आहेत का? ते याच्यापेक्षा वेगळा तिसरा दुसरा अर्थ काढायचा नाही, नसतो कधी. आता मला असं म्हणायचं आहे की आपल्याला मिळालेले नाहीत का? Haven't we received? Correct. Haven't we received IC marks? उत्तर असेल yes we have received or no we haven't received. कळते? Yes. हा पुढं बघा, एक तुम्हाला इंटरेस्टिंग नवीन गोष्ट म्हणून सांगतोय की पॅसिव्ह वॉइस. तुम्हाला माहिती आहे का पॅसिव्ह वॉइस म्हणजे काय असतं? त्याच्यामध्ये वाक्याची सुरुवात कशाने होत असते? नाऊन असते किंवा एक ऑब्जेक्ट असते, है की नाही? इथं ऑब्जेक्ट काय आहे तर आयसी मास. काय म्हणणार पुढे? रिसीव्ड. बघा, आयसी मार्क्स हॅव बीन रिसिव्ह बाय अस. आयसी मार्क्स आमच्याकडून रिसिव्ह करण्यात आलेले आहेत. बघा, आम्ही रिसिव्ह केलेले आहेत म्हटलं काय आणि आमच्याकडून रिसिव्ह करण्यात आलेले आहेत म्हटलं काय, दोन्हीचा अर्थ सेम. सेम. जसं की मी लेक्चर सुरू केलेलं आहे आणि लेक्चर माझ्याकडून सुरू करण्यात आलेलं आहे. व्हॉट्स द डिफरन्स इन मिनिंग? नो डिफरन्स. करेक्ट. तुम्ही लेक्चर जॉईन केलेला आहे, लेक्चर तुमच्याकडून जॉईन करण्यात आलेला आहे. व्हॉट्स द डिफरन्स? नो डिफरन्स. मग या पण माणसांच्या बोलण्याच्या, स्वतःला व्यक्त करण्याच्या पद्धती आहेत, त्या आपण शिकून घेतल्या पाहिजेत. हा बोला. आरंट कधी येईल सर इथं? हा आरंट येईल की पण दुसऱ्या काळामध्ये. आता जो काळ आपण, आता ज्या काळाची आपण चर्चा करतोय त्या काळामध्ये नाही. हा सर, ते विचारलं मी कधी येईल, कोणत्या काळात. हा मग तुम्ही सांगा ना कोणत्या काळामध्ये वर बघितलं तुम्ही आरचा वापर? प्रेझेंट कंटिन्युअस. करेक्ट. व्हेरी गुड. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स त्याच्यामध्ये येईल ते. ओके सर. व्हेरी गुड. ठीक आहे. आता याच निगेटिव्ह पण असू शकते, लक्षात घ्या. आयसी मार्क्स आमच्याकडून रिसिव्ह करण्यात आलेले नाहीत. फक्त एक शब्द टाकायचा आहे, हॅव्हन्ट किंवा हॅव नॉट. लेक्चर हॅजंट बीन स्टार्टेड येट. समजा 1:10 झाले आहे की नाही? बघा सिच्युएशन काय आहे. 1:10 झाले आणि तुम्हाला लेक्चर, तुमचं लेक्चर सुरूच केलं गेलं नाही, तर तुम्ही तुमच्या सीसीला कॉल करता आणि सांगता आवर लेक्चर हॅजंट बीन स्टार्टेड येट. म्हणजे काय? आमचे लेक्चर अजून सुरू नाही झालेले. सुरू झालेले नाही, सॉरी, झालेले नाहीत. सुरू करण्यात आलेलं नाही, लक्षात घ्या. हॅजंट बीन स्टार्टेड, दिस इज पॅसिव्ह कन्स्ट्रक्शन. येस सर. येस. Teacher has not started the lecture. The lecture has not been started by the teacher. बघा, शिक्षकांनी सुरू केलेलं नाही आणि शिक्षकांकडून सुरू करण्यात आलेलं नाही. Are you clear? Yes, sir.
मग तुम्हाला असं पण बोलावं लागतं, ते पण समजून घ्यावं लागतं. मग मी तुम्हाला विचारतोय या सगळ्या रचनांचा काळ कोणता आहे? प्रेझेंट परफेक्ट. करेक्ट, प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे. नुसतं हे एवढं दिसतंय म्हणून प्रेझेंट परफेक्ट नाही, तर हे सगळं प्रेझेंट परफेक्टच आहे मटेरियल. आर यू क्लिअर? यस सर. फक्त वाक्यरचना वेगवेगळ्या आहे, कुठं निगेटिव्ह आहे, कुठं वर्बल क्वेश्चन आहे, कुठं निगेटिव्ह वर्बल क्वेश्चन आहे, कुठं पॅसिव्ह आहे. आर यू क्लिअर? यस सर. यस सर. आणि याच्यामध्ये ऍडिशनल म्हणून डब्ल्यूएच क्वेश्चन असतात. जस कि what have we received? कोणत्या काळातला प्रश्न आहे? कसला प्रश्न आहे? अर्थ काय आहे? आपण काय रिसीव केलेले आहे? अरे आपण काय रिसीव्ह केलेले आहे, कोणत्या काळातला प्रश्न आहे? सिंपलच म्हणते बघा. अजून कोणतरी कोणत्या काळ आहे? प्रेझेंट परफेक्ट. प्रेझेंट परफेक्ट. आणि कसला प्रश्न आहे? डब्ल्यूएच. डब्ल्यूएच क्वेश्चन. व्हेरी गुड. परत असा पण प्रश्न असू शकतोय, कळते का बघा तुम्हाला? हु हॅव रिसीव्ड आयसी मार्क्स? अर्थ सांगा पहिल्यांदा. कोणाला आयएससीचे मार्क्स भेटलेत का? हा भेटलेले आहेत. लक्षात घ्या, कोणाला आयएससीचे मार्क्स भेटलेले किंवा मिळालेले आहेत. मग मला तुला त्याला तिला काय जे असेल ते उत्तर असतील तुमचे. मला मिळालेले आहेत, त्याला मिळालेले आहेत, दुसऱ्या डिव्हिजन मधल्या विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत. आर यू गेटिंग ऑर नॉट? यस सर. क्लिअर? अजून कोणते प्रश्न असू शकतात? केव्हा मिळालेले आहेत? माणसांच्या चौकशा खूप असतात, कोणाला मिळाले, काय मिळाले, केव्हा मिळाले, कसे मिळाले, वगैरे वगैरे वगैरे. माझा प्रश्न आहे, माझा तो अँगल आहे माहिती जाणून घेण्याचा. केव्हा मिळालेले आहेत काय म्हणायला पाहिजे मी? अरे फेन. हा पुढं. Have we received IC marks? उत्तर काय असेल? Yesterday. Tomorrow? No, yesterday. Yesterday mana, day before yesterday mana, before 1 hour mana. Are you getting or not? Before 2 hours mana. In last week mana chali. Are you clear? Yes sir. Yes sir. Because the action is complete, already complete. Are you clear? That's why. Yes sir. We cannot use tomorrow or other words. Clear? Yes sir. मग परत विचारतोय या सगळ्या ज्या रचना आहेत की नाही, त्यांचा काळ कोणता आहे? प्रेझेंट परफेक्ट टेन्स. प्रेझेंट परफेक्ट टेन्स. सर हा, जर आपण वी हॅव म्हणलो तर मग ते फ्युचर मध्ये जाते ना सर? कसं जाणार? म्हणजे आता सपोज मी म्हणलो, आता कोणीतरी मला काहीतरी प्रश्न विचारला की तू कधी कुठे जाशील, मग मी म्हणू शकतो ना वेन आय हॅव किंवा वी हॅव डन हे ते. नाही, तुम्ही गोंधळ करताय असं आता. त्याच मला नेमकी सिच्युएशन सांगा ना. आता सपोज आता मला त्याने विचारलं की तू कधी खेळायला येणार आहेस, मग मी त्याला लक्षात घ्या. तुमचा पहिला प्रश्न काय आहे? तू कधी खेळायला येणार आहेस? बघा असा सेन्स असेल ना, पुढचा भविष्याचा सेन्स असेल. येस सर.
आणि हा काळ कोणता आहे मग फ्युचर परफेक्ट परफेक्ट नाही आहे हा फ्युचर कंटिन्युअस पण नाही आहे सिम्पल हा फ्युचर सिम्पल खरे सिम्पल फ्युचर टेन्स आहे हा इथे बघा ना तुम्ही हे कॉम्बिनेशन तुम्हाला कुठे बघायला मिळते सिम्पल आणि हे जे प्लेइंग आहे की नाही हे नाव नाही लक्षात घ्यायचं इट इज नॉट अ वर्ब येस सर यू नीड टू अंडरस्टँड द प्लेसेस ऑफ स्पेसिफिक वर्ड्स फ्रॉम स्पेसिफिक कॅटेगरी दिस प्लेइंग स्टँड्स फॉर अ नाउन इट इज नॉट द पार्ट ऑफ एनी कंटिन्युअस टेन्स जसं तुम्ही म्हणता प्लेइंग चेस इज माय हॉबी कोणतं क्रियापद आहे ह्याच्यामध्ये हॉबी क्रियापद कोणता आहे कोणता काळ आहे आणि काय व्यक्त होत फर्स्ट कंटिन्यू नाही प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स नो नो सिंपल प्रेझेंट करेक्ट इट इज सिंपल प्रेझेंट टेन्स व्हेरी गुड इट इज सिंपल प्रेझेंट टेन्स अँड व्हॉट डज इट डिनोट फॅक्ट रियालिटी फॅक्ट ऑर रियालिटी व्हेरी गुड सगळ्यांना कळतंय का बघा हे आणि क्रिया क्रियापद कोणतं आहे याच्यामधलं प्लेइंग बघा प्लेइंग चेस ला तुम्ही कशामध्ये टाकू शकता माहित आहे का इट मध्ये टाकू शकता त्याला यस हा इट इज माय हॉबी इट म्हणजे काय चेस खेळणं लक्षात कळते का यस म्हणून याच्यामध्ये कन्फ्युज व्हायचं नाही डोळसपणानं उघड्या डोळ्यांनी बघायचं प्रत्येक वेळेस आयन जी असणारा शब्द हा कंटिन्युअस मध्येच असतो असं नाही त्याच्यासाठी आपलं जास्तीत जास्त भाषेसोबतच बोलणं ऐकणं वाचणं लिहिणं हे झालं पाहिजे कळते का येस सर ठीक आहे तर या सगळ्या वाक्यांचा काळ कोणता आहे प्रेझेंट परफेक्ट व्हेरी गुड पण अर्थ कसे बदलत आहेत ते बघा ते शिकून घ्या त्याच्यामध्ये रिसेंटली कम्प्लिटेड चा जो सेन्स आहे जस्ट कम्प्लिटेड चा जो सेन्स आहे तो कुठंच गायब होत नाही बघा जसं आपण काल बघितली की नाही ह्याच्या ह्याच्या वाक्यामध्ये ओनरशिप कुठंच गायब होत नव्हतं तसंच आहे याच्यामध्ये पण पटतंय का येस बघा वी हॅव रिसिव्ह मिळालेलं आहे जस्ट ओके इथं जस्ट मिळालेलं नाही इथं आपल्याला जस्ट मिळालेलं आहे का इथं मिळालेलं नाही का जस्ट हे सगळीकडे येतात का लक्षात घ्या इथं हॅव बीन रिसिव्ह जस्ट आय सी मार्क्स हॅव बीन रिसिव्ह जस्ट ऑर इन रिसेंट पास्ट कुठंच मिस होत नाही तो सेन्स क्लिअर Yes, sir. And that is the beauty of language, grammar. Grammar is like a science. Or it is not less than science, lakshat gaya. But it is the science of language. It is the science of our communication. Clear? Yes, sir. Yeah, okay. So we'll go back and discuss. कळालं प्रेझेंट परफेक्ट टेन्स येस सर येस सर कोणीतरी सांगा मला एकदा लास्ट सेंटेन्स ऑर कन्क्लुजन कोणीतरी कोणती तरी क्रिया केलेली आहे हा केलेली आहे ठीक आहे व्हेरी गुड आता याच्यामध्ये काय म्हणू आपण केलेली होती अरे कोणीतरी कोणती तरी क्रिया केलेली होती मी म्हटलं कधी इन पास्ट इन पास्ट व्हेरी गुड
मग परत पास्ट मध्ये यस्टरडे असेल, डे बिफोर यस्टरडे असेल, लास्ट वीक असेल, लास्ट मंथ असेल, लास्ट इयर असेल, इन 1992 असेल, इन 1947 असेल. आर यू गेटिंग इट नॉट? यस सर. इन 2015 असेल, जे काय असेल सर बोला. इथं असं काय येणार नाही सर, इंडिया हॅड गॉट इंडिपेंडन्स इन 1947, त्या हॅज मध्ये काय येतंय? आता आपण हॅज का म्हणतोय लक्षात घ्या. परत अजून एक चांगला, खूप चांगला प्रश्न आहे हा. बघा, भारताला 1947 ला स्वातंत्र्य मिळालं की नाही? यस सर. त्याच्यानंतर परत भारत पारतंत्र्यात गेला का? नो सर. म्हणजे 1947 साली मिळालेल्या स्वातंत्र्याचा अनुभव, त्याचा आनंद आपण आज पण घेतोय. म्हणजे भूतकाळात झालेल्या एखाद्या क्रियेचा इफेक्ट जर तुम्हाला आज पण दिसत असेल तर त्या काळा त्या सेन्समध्ये तुम्ही प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा वापर करायचा. म्हणून आपण इंडिया हॅड गॉट फ्रीडम म्हणण्यापेक्षा इंडिया हॅज गॉट फ्रीडम म्हणतो. Because we are experiencing still right now also that freedom. We are not in the control of any another country right now. Are you clear? Yes, sir. बघा, मी परत एकदा रिपीट करतोय. भूतकाळात झालेल्या क्रियेचा इफेक्ट, त्याचा परिणाम, त्याचा रिझल्ट, त्याचा आउटकम आता पण तुम्ही एक्सपिरियन्स करत असाल तर त्या सेन्समध्ये प्रेझेंट परफेक्ट टेन्स वापरायचा. कळतंय का? येस येस. आणि जिथं तो इफेक्ट नाहीये तिथं कोणता काळ वापरणार मग? हॅड. हॅड म्हणजेच पास्ट परफेक्ट टेन्स. कळतंय का? म्हणजे परत कुठेतरी हरवलं, कुठेतरी लूज झालं. जसं मी मगाशी क्रेडिट कार्डच्या संदर्भात सांगितलं, ऍप्लिकेशन केलेलं आहे आणि केलेलं होतं. केलेलं होतं कधी म्हटलं? मी रिजेक्ट झालं तेव्हा. यू गेटिंग ऑन नॉट? तसंच आहे या स्वातंत्र्याचं पण. आर यू क्लिअर? हा. ते स्वातंत्र्य रिजेक्ट झालेलं नाही. वी कॅन एक्सपिरियन्स राईट नाव ऑल्सो, स्टील इट इज इन इफेक्ट. कळतंय का सर? म्हणजे त्या गोष्टीला कंटिन्युअस असलं किंवा प्रेझेन्स असला की मग आपण हॅज युज करायचं. हा हा. मग प्रेझेन्स आहे म्हणजे त्याचा इफेक्ट सध्या पण आपण आपल्याला जाणवतोय. ओके सर. आता थोडं अजून एक हा एक्झाम्पल सांगतो. व्हेरी गुड. अजून एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. घर जळतं, घर जळतं, आग लागते चुकून वगैरे, जळते की नाही? येस सर. मग अजून धूर निघतोय, समजा आग पूर्ण थांबली आहे पण धूर निघतोय, कोणता काळ वापरणार? आणि दुसरं, आग लागली, घर जळलं आणि अजिबात धूर निघत नाही. सर पहिल्याला द हाऊस हॅज बीन बर्निंग सिन्स एन आवर किंवा लास्ट आवर. हा. आणि दुसऱ्याला हाऊस हॅज बर्न फॉर एन आवर, काय म्हणजे जेवढं काय ड्युरेशन होत ते. ठीक आहे. मग मला परत आपल्या दोन्ही टेन्सच्या संदर्भात सांगायचं आहे. आता तुम्ही जो वापरला तो दोन्ही मध्ये पण परफेक्ट वापरला, राईट? येस. परफेक्ट प्रेझेंट वापरला. पण मला सांगायचं प्रेझेंट परफेक्ट आणि पास्ट परफेक्ट मधला फरक. जर तुम्हाला धूर अजून पण दिसतोय तर तिथं तुम्ही वापरायचा असतो प्रेझेंट परफेक्ट टेन्स, कारण त्याचा इफेक्ट तुम्हाला दिसतोय त्या जळण्याचा. कशामध्ये? त्या धुराच्या रूपाने. होते का? Yes, हा. पण दुसऱ्या कंडिशन मध्ये, दुसऱ्या कंडिशन मध्ये जळलंय पण अजिबात धूर निघत नाही, सिच्युएशन इज नॉर्मल, देर इज नो एनी इफेक्ट ऑफ दॅट ऍक्शन विच हॅज हॅपन्ड इन पास्ट, विच इज नॉट व्हिजिबल, दॅट इफेक्ट इज नॉट व्हिजिबल नाव. इन दॅट सेन्स यू हॅव टू यूज पास्ट परफेक्ट टेन्स. कळते का? Yes. घडून गेलंय, पूर्ण झालंय, त्यात घडून गेलंय आणि त्याचा इफेक्ट सध्या बघायला मिळतोय, हा फरक आहे त्याच्यामध्ये. क्लिअर? असं म्हणजे असं सिम्पल का? हाऊस हॅड बर्न आणि हाऊस हॅज बर्न. हा. हाऊस हॅज बर्न असं म्हणत असाल तेव्हा तुम्हाला इफेक्ट धूर आहे. धूर आहे. करेक्ट करेक्ट.
आणि हाऊस हॅड बर्न असं जेव्हा म्हणतात तेव्हा धूर वगैरे काहीच नाही, भूतकाळ झालं पूर्ण. येस क्लिअर? येस येस. दॅट इज द डिफरन्स बिटवीन प्रेझेंट परफेक्ट अँड पास्ट परफेक्ट. किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे कोणती तरी क्रिया होण्याच्या अगोदर दुसरी क्रिया झाली कोणती तरी, अशा सेन्समध्ये आपण पास्ट परफेक्ट टेन्स वापरत असतो. एका क्रियेच्या अगोदर झालेली दुसरी क्रिया, जिथे सिक्वेन्स आहे क्रियांचा, अगोदर एक झाली नंतर एक झाली. कळतंय? जसं मी गेल्या आठवड्यात जेवण केलं, समजा रात्रीचं जेवण केलं गेल्या आठवड्यात, आणि ते जेवण करण्यापूर्वी मी काय म्हणायला पाहिजे, हात धुतलेले होते की हात धुतलेले आहेत? माझं जेवण गेल्या आठवड्यातलं आहे, रात्रीच आहे, धुतलेले होते. करे पटतंय तुम्हाला सगळ्यांना हे? सर म्हणजे स्पॉन्टेनियसला का त्याच्या? स्पॉन्टेनियसला, स्पॉन्टेनियस म्हणण्यापेक्षा देयर इज सिक्वेन्स. वन ऍक्शन हॅपन्स बिफोर अँड अनदर ऍक्शन हॅपन्स आफ्टर दॅट. देयर इज सिक्वेन्स. ओके सर. ऑर स्टेप्स यू कॅन से. येस सर. मग त्याच्यामधली हा एक्झाम्पल, विराट हॅज स्कोर्ड सेंचुरी इन प्रिव्हियस मॅचेस, मग ते टोटली पास्ट आहे ना, मग तिथे हॅड का वापरू शकत नाही? म्हणू शकते ना. तुम्हाला सांगितलं मी, तुम्ही हॅड वापरून पण त्या वाक्याला अर्थ देऊ शकताय. कॉन्टेक्स्ट मॅटर्स हियर. तुम्ही कोणत्या संदर्भाने त्या विराटच्या स्कोरिंग कडे बघताय, दॅट मॅटर्स. मग तुम्ही हॅज स्कोर्ड म्हटलं तरी बरोबर आहे, स्कोर्ड म्हटलं तरी बरोबर आहे, हॅड स्कोर्ड म्हटलं तरी बरोबर आहे, बिकॉज यू आर गिव्हिंग दॅट सेंटेन्स स्पेसिफिक मिनिंग विच इज ऍक्सेप्टेबल. It may be from simple past tense, past perfect tense, or present perfect tense. Are you clear? Yes. What is expected from you? You should give meaning which is acceptable to that sentence. Barobar hai ka? Karte ka? Yes, sir. That is the thing here. Where aaye aplyala ajun? Theek hai. Aahe ta tum 5 minute vagere. ठीक आहे, समजलं? याच्यामध्ये काही अडचण? नो सर. हा मग ही वाक्य कशी बनतात त्याच्यासाठी मी थोडस मागे जातोय. बघा इथं फक्त हे शब्द बदलायचे आहेत. करेक्ट. याच्याऐवजी कोणते शब्द घेणार मी? फक्त हॅड किंवा हॅडंट, आणि तुम्हाला हवे ते अर्थ मिळणार इथं. आर यू क्लिअर? Yes, sir. मग पहिलं वाक्य कसं तयार होईल? We had received ISC marks. दुसऱ्या वाक्यामध्ये? We hadn't received ISC. We had not received ISC marks. We had not म्हणा ना hadn't म्हणा, बरोबर आहे. तिसरं वाक्य? Had we received ISC marks? Had we received ISC marks? उत्तर असेल yes, we had received. किंवा नो, we had not received or we hadn't received. Clear? Yes, sir. Then next, fourth sentence. Hadn't we received ISC marks? उत्तर असेल yes or no. त्याच पद्धतीनं याच्यामध्ये पण बदल होईल. ISC marks had been received by us. Correct. पुढं ISC marks hadn't been received by us. Correct. Excuse me. What had we received? What had we received? Uttar asal ISC marks. We had received ISC marks. Correct. The students from another division had received ISC marks. Baga maza uttar aite kya prashna. When had we received ISC marks? We had received ISC marks in last week. Making sense or not? Yes. Is it clear? Yes, sir. Yes, sir. तर असेच परत या वाक्य सगळ्या वाक्यामध्ये हॅड हॅडनचा वापर करून ही जी सगळी वाक्य आहेत ती कोणत्या काळातली असतील मग?
past perfect. Correct. Past perfect tense. See, you have a large scope for practice. Just to replace the words and make sentences as per your need, as per your requirement, as per the situation, and go ahead. But don't compromise with the patterns again. Prateka, vakyacha pattern madhe badal karnyacha hakka tumhala mala konalas nahi. Ha, shabd badlu shakto apan. Prateka. Yes, sir. बघा इथं आयसी मार्क्स ऐवजी तुम्ही अजून काही कोणतंही नाव घ्या, तुम्हाला अर्थ मिळेल. वी हॅव रिसीव्ह जे काय म्हणायचं ते म्हणा. काय म्हणायचं काय पण मिळू शकतंय हो, त्याचं नाव घ्या फक्त तुम्ही. क्लिअर? परत जसं आम्हाला मिळू शकते तसं कोणाला पण मिळू शकते. कोण येणार आहेत त्या लिस्ट मध्ये या विला सबस्टिट्यूट करणार? सगळे प्रोनाउन्स येणार आहेत. दे, यू. हा, आर यू क्लिअर? यस सर. बघा किती स्कोप आहे तुम्हाला प्रॅक्टिस साठी, आणि ते तुमच्या मेंटल लेवलला झालं पाहिजे. हे शब्द डोक्यात फिरले पाहिजे, पॅटर्न फिरले पाहिजेत. हे हॅव, हॅज, इज, ॲम, वॉज, इजंट, वॉजंट, हॅवंट, जे काय आहे ते सगळं डोक्यात फिरलं पाहिजे. कळते का? मग कुठेतरी त्या गोष्टी जिभेवर यायला लागतात. जेव्हा डोक्यात येतात पहिल्यांदा तेव्हा परत जिभेवर यायला लागतात, तेव्हा बोटामधून टाईप केले जाऊ शकतात. आर यू क्लिअर? हे अवघड आहे का? नो सर, अजिबात अवघड नाही. तुम्हाला एकच शर्ट आहे, सगळ्यांना घालायचा आहे. तसेच आहेत काही काही गोष्टी याच्यामध्ये. Is that simple? Okay, the time is not permitting us to proceed further. Should we stop here for now? Yes, sir. So whatever the remaining discussions are, we will hold them in our next lecture. Up to then, I will go for the attendance. I will pronounce the absent numbers only. Roll number 16, 16. काल पण ऍबसेंट होते. 16 कोण आहेत? ठीक आहे. एम ऑडिबल टू यू? येस सर. येस सर. रोल नंबर 31. Roll number 35. Very good. Only 3 students are absent, roll number 16, 31 and 35. Okay, are you here? Any of these students? Okay, so let us stop here for now. I think there are some messages in chat box. Okay, your attendance has been already taken. Okay, thank you. Have a good day.